गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील आलेवाडा ग्राम पंचायत सध्या ही ग्राम पंचायत विशेष चर्चेला आली आणि त्यामागे कारणही तसंच आहे। ग्रामसेवकांनी इतर सदस्यांनी 15व्या वित्त आयोगाच्या साहित्य खजूर खरेदीला मंजुरी दिली, मात्र सरपंचांनी यात भ्रष्टाचार झाले असल्याचे सांगून यावर सही करण्यास नकार दिला आणि आमसभेमध्ये हा चर्चेचा विषय झाला आणि आमसभेमध्ये एक मोठा गोंधळ उडाला आणि त्यामुळेच सरपंचांनी या 15व्या वित्त आयोगाच्या पैशाच्या खरेदीच्या साहित्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली। भोड म्हणजे आता पहा, मी नवनिर्वाचित आहे, मी एका वेळेस सरपंच पदावर आलो तर सच्ची मॅडमचं काम आहे सगळं समजून सांगणं आहे। आपल्याला नाही समजत तर आपण जसा शिकायला जातो तर शिक्षकाचं काम राहते तशा आणि सचिवचं काम आहे। सचिव मॅडमनं काय म्हणलं, मी ऑनलाईन टेंडर टाकत आहे, मी पेपरामध्ये देत आहे, मग काय काय साहित्य खरेदी करायचं हे सगळं विचारलं। मग मी पण सांगितले ना, सगळे मेंबरांनी सांगितले का आपल्याला हे साहित्य खरेदी करायचं आहे। मग मेंबर बी जिल्हा परिषदसाठी स्पीकर घेवायचा, लाउडस्पीकर खुर्च्या घेवायच्या आहेत, नेट घेवायची आहे, टी व्ही घेवायची आहेत, हे सगळं अंगणवाडीसाठी गणवेश घेवायचा आहे, हे सगळं सांगून झालं। आणि हे फ्रीज नाही सांगत होते आम्ही, मॅडमनं फ्रीज मागव, त्यांना आरोग्य सेविका आहे ना, त्यांनी सांगितलं असं फ्रीजची गरज आहे म्हणून, मग ते फ्रीज मागवले। पण मला एक सांगा, कोटेशन अगोदर टाकतात का टेंडर अगोदर येतात है का? म्हणजे तो नियोजन अगोदरचा आहे, आता जो 22-23 आहे त्या नियोजनमध्ये आहे माझी शिगमीचा, आणि जो 21-22 आहे हा 15 वित्ताचा पैसा जो 21-22-20-21 पासून नाही का तो थांबला आहे, त्या पैशानं म्हणजे हा सामान्य खरेदी करायचा होता आम्हाला साहित्य खरेदी। अंदाजे किती रक्कम आहे? अंदाजे मला माहीत नाही, पण अंदाजे तरी पण 8-9 लाख रुपये जास्त असू शकते, त्याच्या वरती असू शकते, जसा म्हणजे 3 वर्षाचा पैसा तर जास्ती असू शकते ना। मॅडमनं गलतीनं माझ्या संग साहित्य पुरवठा आदेशमध्ये सह्या घेतल्या, पण त्याचा अगोदर मला दरपत्रक दाखवायला पाहिजे मॅडमने, दरपत्रक पण नाही दाखवलं मला। आणखी जे दरपत्रक आहे तर दरपत्रक जो कोटेशन येतो तो मॅडम सगळं सांगतात, माझे आमचे सरपंच संघटनेचे अध्यक्ष वगैरे आहे, जो टेंडरचा राहतो का नाही त्याच्या सह्या मारते सरपंच आणि मग खोलतो असे म्हणतात, कारण की आपल्याला माहीत नाही, पण जे आहेत जुने त्यांना विचारत आहे मी, तर ते सगळं सांगितलं मला। आणि वरून मॅडमनं कसा केला आहे, 11 जुलैला पेपर टाकला आहे है, आणि 10 तारखेला कोटेशन येऊन गेला आहे, मग असं होते का है? हां, कोटेशनच्या अगोदर सामान म्हणजे कोटेशन 10 तारखेला टाकला आणि 11 तारखेला पेपरात टाकला न्यूजले, आणि 12-13 तारखेला स्वच्छदानी येऊन गेली, मला माहीत पण नाही। आणि जे सॅम्पल पाठवतो ना का दुकानवाला, आता मॅडम म्हणते ऑफलाईन टेंडर आहे, ऑफलाईन टेंडर असलं तर आपण स्वतः जाऊन घेतो ना, ऑनलाईनची राहते तर वेगळी गोष्ट राहते आहे का नाही। मी त्या दुकानदारासंग बोलली नाही काही नाही, तरी पण हे सगळे मिळून म्हणतात का नाही, हे पर्सेंटसाठी मला हे इथून काढावासाठी असं करत आहे। तर याविषयी सरपंच ग्रामपंचायत आलेवाडा याने या पंचायत समिती कार्यालयाला अर्ज प्राप्त झालेला आहे, त्या अर्जाच्या अनुषंगाने आम्ही त्यांची त्या ग्रामपंचायतमध्ये 15 वित्त आयोगाबाबतची चौकशी त्वरित करण्यात येईल। लवकरच आता या पुढच्या आठवड्यामध्ये हा चौकशी झाल्यावर आम्ही सदर अहवाल मान्य गटविकास अधिकारी यांना देण्यात येतील। लवकर या विषयावर मला जास्त ते माहीत नाही आज, कारण की माझ्याकडे आज पुराडा ग्रामपंचायतीला विशेष ग्रामसभा होता, त्याच्यापुढे मी तिथे उपस्थित होतो आज। हा आता पुढच्या आठवड्यामध्ये चौकशी करून आणि त्याच्यानंतर जो दोषी आहे त्याच्यावर कारवाई होऊन पंचनं अर्ज सादर केला आहे नाही, त्या भूमिका काय देणार, त्या अर्जाच्या अनुषंगाने आम्ही त्यांचे चौकशी करणार आहोत। आजचे माझ्या तो पुराळा ग्रामपंचायतला विशेष ग्रामसभा असल्यामुळे मी तिथे हजर होतो आज। बरोबर आहे, सहकार्य करायला पाहिजे होता, आम्ही त्यांना पत्र स्वतःवाडा ग्रामपंचायतला ग्रामसेवक नंदरगणे मॅडम आहे तिथे, आणि जो काही त्यांच्या तुमचे जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं समाधान त्यांना करावे, कॉपरेट करायला काय अर्थ आहे सांगायला पाहिजे त्यांना।